नमस्कार शेतकरी मित्रांनो, कवळगावचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन हे दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल। तर आजचा व्हिडिओ आहे उन्हाळी सोयाबीन विषयी। तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उन्हाळी सोयाबीन घेत असाल आणि आता जर तुमचं पीक जवळपास 50 ते 60 दिवसाचं झालं असेल तर त्यावर आळी, कीटक व पांढरे किडे, मावा जर पडत असेल तर त्याबद्दल आपण कोणती फवारणी घ्यायची आहे ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे। तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूया। तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की पानाला खूप प्रमाणात आळीनं खाल्लेलं आहे, याच्यामध्ये आळी खूप पडलेली आहे। तर आपण यात एक औषध घेणार आहोत, इमॅमॅक्टिन बेंझोएट, की जेणेकरून आपल्या पिकावरील जी आळी आहे ती पूर्णपणे जाईल। जे पांढरे किडे आहेत, मावा आहेत, बारीक तुडतुडे आहेत, याचं संपूर्ण नायनाट होईल। याविषयी आपण इमॅमॅक्टिन बेंझोएट घेणार आहोत। त्यामध्ये तुम्ही एखादं विद्राव्य खत घेऊ शकता, 19-19 किंवा 052-34 किंवा एखादं बुरशीनाशकही घेऊ शकता, M45 किंवा रोको किंवा साप किंवा मग कोणत्याही प्रकारचं एखादं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता। एक विद्राव्य खत वापरू शकता आणि एक कीटकनाशक तुम्हाला घेणं गरजेचं आहे, की जेणेकरून जी आळी आहे आपल्या सोयाबीन पिकावर ती आळी पूर्णपणे जाईल। स्प्रे घेत असताना स्प्रे पूर्ण पिकावर जाईल याची काळजी घ्या। आणि इमॅमॅक्टिन बेंझोएट हे आपण चार्ली कंपनीचं घेत आहोत, तुम्हाला मी दाखवत आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल चार्ली कंपनीचं इन्सेक्टिसाइड आहे इमॅमॅक्टिन बेंझोएट, त्यात 5% SG इतकं प्रमाण आहे। तर हे आपल्याला एक कीटकनाशक म्हणून वापरायचं आहे। याने काय होईल की तुमच्या पिकावरची जी आळी आहे, जे आता पानं कतरलेले दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, ही आळीचंच प्रमाण आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आळी पडलेली आहे। तर या औषधाने पूर्ण आळी तुमची निघून जाईल। अशा प्रकारचे किडे असतील किंवा इतर अशा पांढऱ्या माश्या असतील, कोणतेही याच्यावरचे जे दुष्परिणाम असतील ते पूर्ण होतील। तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनबद्दल सांगायचं जर झालं तर उन्हाळी सोयाबीन घेत असताना आपल्याला पाणी व्यवस्थापन ही खूप महत्त्वाचं आहे। त्याला जवळपास 4 ते 5 पाणी आपल्याला द्यावं लागतात। तर ज्यावेळेस पीक घेतो आपण त्यावेळेस एक पाणी, नंतर एक 15-20 दिवसानंतर पाणी, नंतर एक महिन्यानंतर पाणी, परत 15-20 दिवसानंतरचा गॅप असून परत एक पाणी, आणि ज्यावेळेस आपले पीक फुल अवस्थेत असतील त्यावेळेस एक पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याची कमतरता आपल्याला पिकाला भासणार नाही व आपलं उत्पन्न जास्तीत जास्त आपल्याला भेटेल। म्हणून पाणी व्यवस्थापन, तसंच आपण त्याला खत व्यवस्थापनही देऊ शकतो। तुम्हाला शक्य असल्यास एखादी 19-19 किंवा 23-045 किंवा मग 20-13 कोणत्याही प्रकारचा एखादा डोस खताचा तुम्ही देऊ शकता। तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका। धन्यवाद।